तर ह्यो सर्व माल मसालो काढल्या ना दीपालीन भाई आणि आता धुवून घेता. बेडगी मिरची होता हे बघा विषयगत आणि 2 चमचे छोटेवाले टीस्पून असतात ना ते 2 चमचे धणे. आमचा फिश फ्रायचो मसालो रेडी केलो आम्ही घरच्या घरी बनवलो. शेपटी हलवायची त्याच्यानंतर हे डोका हलवायचा छोटे तुकडे. व मासे फ्राय करून झाल्यात थोडे हाय फ्राय होतात आणि सार हाय रेडी झाला मस्त अगदी झाला सार आणि कोलंबी पण रेडी झाली. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी लय जण विचारत असतात तुमचो फिश फ्राय करूचो मसालो खायचो. तर आज आमचो आणायचे आमचो आज मसालो संपलो फिश फ्राय करूचो. तर दीपाली बनवता म्हणजे तुमका पण समजात आम्ही खायचो मसालो यूज करतो तो तुमका आम्ही डिटेलमध्ये दाखवतो. आणि आज रविवार हेंगा मासे हवेच. सरंगो तर मी घेतलंय पण हेंगा पापलेटच हवा मग पापलेट पण घेतलंय. आणि त्या मी मग सकाळी जाऊन मी घेऊन येलंय. त्या शूट नाही केलंय, थोडासा शूट केलंय मी त्या मी हाय टाकेन. हा एकदम फ्रेश आहे पांढऱ्या पाण्याचा. मस्त एकदम. पहिला दीपाली काय बनवणार? पहिला माशांगा मीठ लावणार आणि त्याच्यानंतर तो फ्रायचो मसालो बनवणार. चला तर आज बघूया आपण. लेट्स गो गाईज. दीपाली वतून घेता. पहिला काय आहे हलवो. तुम्ही बघू शकता फ्रेश आहे एकदम लाल बूंद अगदी. आणि हाय काय पापलेट. तर ह्यो सर्व माल मसालो काढल्या ना दीपालीन भाई आणि आता धुवून घेता एक एक करून. चल पहिला काय घेतलं तर हो पार्टी आहेत. पार्टी कसली 300 के झाले नाही अजून. 300 के झाले नाहीत पण माझे 20 झाले. दीपालीचे 20 केच्या वर झाले. त्यामुळे 10 केचे आम्ही म्हणजे 10,000 झाले फॉलोअर्स त्याची पार्टी करूची होती. तावसर 20,000 झाले. तर आता 20,000चा केक कापणार तर झाला 23,000. मग आता आम्ही थांबतो डायरेक्ट 25,000चा. हां 25,000चा आम्ही केक कापतो. त्याची पण भात लावून झालं हे बघा. मासे नाही झाले आमचा 2 टायमाका खाऊन पण उरात अशी गत. स्वाद अनुसार नमक. बस बस त्याला टेकवशील नाही. हे सर्व मासे आता धुवून झाले आहेत. पापलेट सरंगो चिंगळा आणि बांगडो. आणि हय सारासाठी मिरशांगो आणि 4 धने गरम पाण्यात फुगत घातल्या ना म्हणजे त्याची पेस्ट चांगली होईल. आणि आता दीपाली सुरू करणारा फिश फ्रायचो मसालो बनवू का. फिश फ्रायचा मसाला सगळे विचारलो तुमचं कलर चांगलं असं येतात त्याच्यासाठी आज म्हटलं. आणि आमचा मसाला पण सरलो फिश फ्रायचं आता करूक जाऊया. तर हय मी 20 घेतलं मिरची. हे बेडगी मिरची होता हे बघा विषयगत आणि 2 चमचे छोटेवाले टीस्पून असतात ना ते 2 चमचे धणे. आणि मग याच्यात ना 1 चमचा हळद टाकणार आहे दाखवतो. आणि ह्या मिक्सर का लावून घेणार ना. मिक्सर त्याचे हे काढूच लागतील ना डेट. पहिले त्याच्यात डेट म्हणजे तोरमण असतात ना ते काढून घेऊया. तोरमणा टाकून घ्यायचे. तोरमण आणि हे ना असे बारीक करून टाकतो ह्याच्यात मिक्सरात. आणि कुरकुरीत असले तर चांगला. आता हे आम्ही कुरकुरीत हाणलो. आवाज बघा एकदम दब झालेले हाणायचे नाही तुकडे करून टाकते हाताने मिक्सरमध्ये. आणि तुम्ही घरच्या घरी पण बनवून तो मसाला यूज करू शकता माशांका लावसाठी. फ्रेश एकदम. हां फ्रेश. आणि आता ह्याच्यात टाकते. आता मिक्सरला लावून घेऊया बारीक सुका ना पाणी बिणे न टाकता. अजून बारीक लावचो ह्याच्यात. आता ह्याच्यात हळद टाकते 1 चमचा. एक म्हणजे जराशी हळद टाकेल मग झालंय. आणि एकदा फिरवून घेतल्या काय झालं. मंडळी मिक्सर लावून झालं.
एकदम पूड करून घेतलं. हे बघा मस्त बारीक झाला. आता तुम्ही तर आता हे मिक्सर लावलेली पूड ना चाळून घेऊया चाळणीतून. आता सरलो आहोत आमचो म्हणून बनवूया आणि तुमका पण दाखवूया. घरच्या घरी तुम्ही जरासं करून बघा या पहिला. तर वळे जाडसा लावून जाऊ दे. तो आमचो फिश फ्रायचो मसालो रेडी केलो आम्ही घरच्या घरी बनवलो. तिथून लगेच 5 मिनिटात मिनिटं पण नाही लागली. 10 मिनिटाच्या आत. तर ह्यो मसाला झालो आणि ह्याच्यात अजून काय काय टाकून काय फ्राय करतात ते नंतर तुमका स्टेप बाय स्टेप दाखवतो. चला ठेवा झाकून. मग आता काय पाहिजे करणार. आता हे चिंगळ साफ करून मंडळी मगाशी मी धणे बेडगी मिरची फुगत घातलं तर त्याची पेस्ट करून घेतलंय मी आता. हे बघा एकदम फाईन पेस्ट केलं. आणि त्याच्यात आता खोबरा आणि कांदो टाकणार. हे अर्ध नाळाचा खोबरा आणि जरासं कांदो. आणि तुमका जर ही फिशच्या साराची रेसिपी हवी होती तर लॉग नंबर 255 बघा. त्याच्यामध्ये डिटेल माहिती आहे साराची रेसिपीची. आता खोबरा टाकतो याच्यात आणि पुन्हा एकदा सगळा लावून घेऊया मिक्सरला. सार आता ठेवला ना आणि ह्या आता उखाळे गेले का त्याच्यात मासे टाकीत तोपर्यंत कोलंबी फोडणीत टाकतात. ओके म्हणलं हे सार ठेवलं आहे उकळी येऊ का. उकळी येईल ना त्याच्यात मासे टाकणार धुतलेले. आणि आता आपण कोळंबी फोडणी घालून घेऊया. ते तेलामध्ये कढीपत्ता झालं. आता त्यात कांदा टाकूया. कारण कोळंबी थोडी आहे म्हणून अर्धच कांदा घेतला याच्यात. जराशी आलं लसूणची पेस्ट किती आहे. अर्धा किलो पाव किलो. अर्धा किलो चिंगळा कमी आहे मग ते. कांदो भाजू दे. आलं लसूणची पेस्ट थोडीशी त्याच्यानंतर टोमॅटो टाक. ओके ओके टोमॅटो अर्ध. आता सारा गहू पिली या. चल मासे टाकून घेऊया. शेपटी हलवायची. नंतर हे डोका हलवायचा. ओके तुकडे आपण डोका हलवायचा. डोका पण मोठा होता हलवायचा. मोठा होता. हो हलवा मोठा होता तो. पापलेचे तुकडे पण पापलेट पण मोठा होता. हे बघ करपात नाही कांदो. तर आता सर्व मासे सारात टाकल्या ना सर्व म्हणजे जे शेपडेवरचे डोक्यावरचे पोटा वहिले ते सर्व निवडून दीपालीन सारात टाकल्या ना. आणि ते बाकीचे चांगले मासे आहात म्हणजे अख्खेचे अख्खे कुठं आहात ते फ्रायसाठी ठेवल्या ना चिंगळ्यांचा. आता हे चांगला नरम झाला. आता याच्यात जरा तो मसालो टाकेल. थोडीशी हळद आणि मालवणी भाजको मसाला. थोडीशी हळद टाकलाय. आता भाजको मसाला 2 चमचे भाजको मसाला. चिंगळा चांगलं भाजून घ्या. जास्त ऑइल नाही टाकलं आम्ही. सुका वापरायचं. मंडळी चिंगळा ठेवलाय पाणी टाकून शिजत. तोपर्यंत कोकमा मीठ टाकलं 1 चमचा. आता कोकमा कांदा खोबरा करून ठेवलेला आहे भाजून मी त्या टाकतोय. मिक्सर आणि आणि कोथिंबीर. मंडळी आगळ लावून घेऊया माशांका फ्रायच्या. आता आता आगळ मी लावून म्हणे हाडू घेऊ. आमका आगळ. संपत इलो आगळ आमचा. मासे तेवढे खातायत.
बांगडा मोठा हा तो हा लय मोठा बांगडा. लय मासे झाले ते बांगडो तो फुकट दिले मी ते. लागलं आता मस्त लागलं सर्वांना. माशाला आहे ना. थोडा वेळ भाजूया. चालेल. तर म्हणजे खोबरा आणि कोथिंबीर, भाजका खोबरा, भाजका वाटण आणि कोथिंबीर टाकून मिक्सरला लावून घेतलंय. आता ह्याच्यात टाकतोय. चिंगळा शिजली आहे, बारीक झाली शिजली. आता हे टाकून एक उखाळ काढून घे मग झालं. कोकमा टाकूच. हा मस्त अगदी गरगरीच आहे. कमी आहे रे, अर्धा किलो नाही आहे रे, कमी आहे. हा फसवलाय ना मला. तुमका आज फसवलं नाही त्यांनी. हो हे अर्धा किलो नाही आहे चिंगळा, कमी आहे. मस्त मी त्या आंबट तिखट होईल. मीठ कमीच घालतं, कमी आहे चिंगळा. तर हा कोलंबी पण उखाळू इलो, साराक पण उखाळू इलो आणि हा दीपाली चपाते पण भाजून घेता. म्हणजे हे चपाते झाले काय तू फ्राय करू का? हा पण मासे गरम गरम खाऊन घ्यायचे, बाकीला थंड झाला तरी चालेल. मासे गरम हवे, फ्रायचे मासे गरम हवे. नाही मासे फ्राय करून घेतो, सगळं झाला बाकीचा. मग असे बनवलेलो मसालो हे बघा फ्रायसाठीचो. त्याच्यानंतर रवो, बारीक रवो आणि तांदळाचा पीठ तिन्ही सम प्रमाणात घ्यायचं. करते मी चांगला मिक्स करून घ्यायचा. मसाला बिसाला सगळा मिक्स जाऊ एकत्र. तांदळाचं पीठ बीठ काय काय गव्हाचं पीठ पण टाकतं, तांदळाचं नसत तुमच्याकडे तर हलवू पहिलं फ्राय करतं. हलव्यात मसाला लावून घेतला. तवल एक तापलेलं होतं त्यामुळे तर चरचरीत. तर आता युद्ध पातळीवर फ्रायचा काम सुरू झालेला. युद्ध पातळीवर म्हणजे हे बघा, हाई एक तवो हा, त्याच्यानंतर हाई एक तवो, म्हणजे हाई हो भिडाचो हा हलव्यासाठी. हलव्यासाठी हो भिडाचो तवो काढला ना. आणि हाय पापलेटासाठी नॉनस्टिकचो. तेल एका साईड का जाता नॉनस्टिकचा. ह्याचा बरोबर नव्हता. तर हे झाले हे भाजू, हे बघा. आणि हे पण भाजू झाले आणि मा दुसरा पण लागला. 2 तवे एकदम मस्त अगदी भाजले. हे बघा बांगड्या सर्व मसाला खाला तुझा. जाड बांगडो बांगडो केवढा होतो बकासूर. भाजार पण वेळ लागला, तेल पण देणार. तर म्हणजे फायनली सर्व आमचा आता झाला, तुमका दाखवते. हे सर्व मासे फ्राय करून झाले, थोडे हाय फ्राय होतात आणि सार हाय रेडी झाला. मस्त अगदी झाला सार. आणि कोलंबी पण रेडी झाली. तर आता या सर्व आम्ही घेऊन जातो बाहेर आणि जेवण सुरुवात करतो. तर दीपाली आहे आता सर्व हाणल्याना आणि वाढून घेता. तर मंडळी आम्ही आता फायनली जेवण बसलो आणि हा मासा काय काय वाढले ना दाखवतोय. पापलेटचो फ्रायचो, त्याच्यानंतर हलवो सारातलो, कोलंबी, चपाती, भात आणि सार. तर आता आम्ही जेवण सुरुवात करतो. तर येवा जेवण मंडळी. भावीजीयांत सुरुवात केल्या ना. भावीने सुरुवात केल्या ना. जे काय खाता या शेवटी घेतला. जिया केसांच काय केलं? ते सकाळी बांधलेले. भूत करून टाकलंस केसांचं त्या. प्रवास खाता का?